नागराज मंजुळे यांच्या फँड्री या सिनेमातून रुपेरी पडद्यावर पदार्पण करणारा बाल अभिनेता सोमनाथ अवघडे यांनी देखील सैराट हा सिनेमा पाहिला. सैराट पाहिल्यानंतर सोमनाथ अवघडेनं काय प्रतिक्रिया आणि मत व्यक्त केलंय ते आपण आता पाहणार आहोत. मी नुकताच सैराट पाहिलेला आहे आणि मला वाटतं की तेरे नाम नंतर जे असेल म्हणजे मी जे रडलो तेरे नाम नंतर ते दुसरी म्हणजे सैराट फिल्म असेल. खूपच इमोशनल फिल्म आहे आणि रिंकू आकाश किंवा सूरज ते लंगडा बाळाचा रोल केलं आहे. सगळ्या ॲक्टर्सनी हार्ट टच एकदम ॲक्टिंग केलेलं आहे म्हणजे मला खूप आवडलं आणि मी इमोशनल खूप. आणि अजय अतुल म्हणजे तर विषय नाही आहे. अजय अतुल म्हणजे मी पण खूप झिंग झिंग झिंगाट आणि सैराट झाल्याची खूपच त्यांचा फॅन झालेलो आहे. मला वाटते असं नाही की माझ्या ते सहनशक्ती नाही आहे की मी डबल सैराट बघू शकतो. जसं तेरे नामचं ओढणी गाणं संपवतं तसंच इंटरव्हल झाल्यानंतर माझ्या ते सहनशक्ती नाही आहे सैराट बघायची. कारण मी एकदम असं झालं होतं की मी काय बोलणार आहे जेव्हा मला टेन्शन आलं होतं की असं घडू शकतं आपलं म्हणजे ह्याच्यात असं का की मला असं वाटलं की परत काय नंतर की आपलं काहीतरी बनल्याशिवाय आपण हे प्रेम केलं तरी आपण काय बनल्याशिवाय ते सक्सेस होऊ शकत नाही आहे. आणि जे त्यांचं काय हाल वगैरे लावलेत मी तिथं खूपच रडलो. ते ऐकत नाहीत त्यांना सांगितलं तरी ते त्यांच्यात एकदम वाद चाललेलं असतं त्यांना म्हणजे एक नंबर नाव बी नाव एक नंबर दिलं की सैराट ते कोणाचंच म्हणजे त्यांना कोणच अडवू शकत नाही काय कोणी सांगा काही त्याचा फायदा होत नाही. ते असे एक सैराट एक नंबर नाव वाटते. अण्णा म्हणजे अण्णा काकाच आहेत म्हणजे नागराज सर ते म्हणजे पहिल्यांदा हसवलं त्यांनी आणि लास्टला शेवटी रडवलंच जसं फॅनरेचं झालं तसं ते. नमस्कार मी अजित भुरे. प्लीज सबस्क्राईब टू राजश्री मराठी.